कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत. कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि रहा आमच्या सोबत. परभणी जिल्ह्यात केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न. मानवत केंद्र अंतर्गत सर्व शाळांच्या मैदानी क्रीडा स्पर्धा श्रीमती सरस्वतीबाई भाले पाटील विद्यालयाच्या मैदानावर आज दिनांक 18 जानेवारी 2019 रोजी संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर हे होते. तर यावेळी केंद्र प्रमुख लोहट सर शामभाऊ चव्हाण सर्जेराव देशमुख, सिद्धेश्वर लाडाने, बाळासाहेब पिंपळे हे होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक भारत मांडे हे होते व इतर शिक्षक आपल्या खेळाडूंसह सहभागी होते. या उद्घाटन कार्यक्रमामध्ये भाले पाटील विद्यालयातील राष्ट्रीय खेळाडू गीता रामराव तुरे, गौरी गणेश दहे, पूजा रामभाऊ कोंडगीर, संध्या बाळासाहेब पिंपळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री किशोर तुपसागर यांनी केले तर आभार विलास मिटकर यांनी मानिले. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत कबड्डी, खो खो, रस्सी खेच, रिले या खेळांसह 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर धावणे, गोळाफेक, लांब उडी या खेळांचा समावेश होतो. कॉमन न्यूजसाठी प्रतिनिधी विलास बारहाते, मानवत, परभणी.